फाउंटन हॉटेलजवळ वर्सोवा खाडीपाशी झालेल्या दुर्घटनेत जेसीबी सह अडकलेल्या मजुराच्या कुटुंबियांना कंपनीकडून आर्थिक मदत देण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मजुराच्या पीडित कुटुंबियांना 50 लाख आर्थिक मदतीचा धनादेश देण्यात आलाय. काल रविवारी राकेश यादव यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी बोलावून त्यांना आर्थिक मदतीचा धनादेश देण्यात आला. तसेच राकेश यांच्या भावाला नोकरीही देण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्सोवा खाडीजवळील घटनास्थळाला भेट दिली होती. पीडित कुटुंबियांचे सांत्वन केले होते. तसेच मदती निधीची घोषणाही केली होती. त्यानुसार ही मदत करण्यात आली आहे. यावेळी राकेश यांच्या पत्नी सुशीला यादव, वडील बालचंद्र यादव, मुली रिशू आणि परी यादव, मुलगा रिंकू यादव आणि भाऊ दुर्गेश यादव, तसेच MMRDA सह आयुक्त राध विनोद शर्मा, MMRDA मुख्य अभियंते चामलवार आदी जण उपस्थित होते. मात्र अजूनही बचाव कार्यात या चालकाचा शोध लागलेला नाहीये. 29 मे रोजी रात्री 9:30 वर्सोवा खाडी पुलाजवळ LNT कंपनी यांच्या मार्फत सूर्या पाणी पुरवठा प्रकल्पाच्या बोगद्याचे काम सुरू असताना भूसंकलन होऊन दुर्घटना घडली होती. यात JCB चालक राकेश यादव हा त्यात अडकून पडला आहे. वसईतील वर्सोवा येथे सूर्या प्रकल्पाचे काम सुरू असताना 50 फूट खोल खड्ड्यात पोकलेन काम करत असताना त्यावर सिमेंटचा गर्डर कोसळून दुर्घटना झाली होती. या दुर्घटनेला 26 दिवस उलटले तरी पोकलेन चालक राकेश यादव यांचा मृतदेह बाहेर काढण्यात प्रशासनाला अद्याप यश आलेलं नाहीये. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी MMRDAला दिलेल्या निर्देशानुसार LNT कंपनीच्या वतीनं 35 लाख रुपये तर 15 लाख विम्याचे असे एकूण 50 लाख रुपयांचा धनादेश राकेश यादव यांच्या कुटुंबियांना देण्यात आला. तसेच राकेशचा भाऊ दुर्गेश याला LNT कंपनीमध्ये नोकरीही देण्यात आली आहे. MMRDAच्या वतीनं वर्सोवा खाडीत सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामावेळी JCB ऑपरेटर असलेल्या राकेश यादव हे JCB सकट मातीच्या ढिगाराखाली गाळले गेले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी 17 दिवस प्रयत्न करूनही त्यांचा तपास होऊ शकला नाही. अखेर या ठिकाणी सैन्य दल, तटरक्षक दल, NDRF, SDRFच्या जवानांना एकत्रितपणे मदत कार्यासाठी पाचारण करण्यात आले. मात्र वरून कोसळणारा पाऊस आणि त्यात सुरू असलेल्या बचाव कार्यामुळे त्यात अनेक अडचणी येत होत्या. मात्र तरीही शर्थीचे प्रयत्न करून राकेश यांचा मृतदेह बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र तत्पूर्वी राकेश यांच्या कुटुंबाला मदत म्हणून हा मदतनिधी त्यांच्या कुटुंबियांच्या हाती सुपूर्द करण्यात आला.